एक आणखीन मुद्दा उपस्थित करतो तो आहे भास्कर जाधव यांच्या संदर्भातला. एक ताजं वक्तव्य आलं की भास्कर जाधव सातत्यानं तुमच्या सगळ्यांच्या सोबत गुवाहाटीला यायला उत्सुक होते पण तुम्ही त्यांना सोबत नेलं नाही. तुम्ही म्हणजे वैयक्तिक भरत गोगावलेंनी नाही, सगळ्या एकूणच शिंदे समर्थकांनी भास्कर जाधवांना दूर ठेवा अशाच प्रकारचा सल्ला दिला. अडचण काय आहे? भास्कर जाधव या व्यक्तित्वात अशा कुठल्या गोष्टी दडल्या आहेत की ते तुमच्या सोबत तुम्हाला नको आहेत? भास्कर जाधव हे पहिले आमच्या बरोबर यायला तयार नव्हते. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ते वेट अँड वॉच करत होते, सरकार टिकल का नाही, सरकार चालल का, आणि त्या अनुषंगाने ते पावलं टाकत होते. त्यावर कारण आदित्य ठाकरे, उद्धव साहेब हे सगळे मंडळी वारंवार सांगत होते हे पुढच्या महिन्यात सरकार पडल, आणि संजय राऊतांनी तर काय सुपारीच घेतली होती हे आता पुढच्या महिन्यात कोसळल, हे पुढच्या महिन्यात कोसळल, असे गेले 7 महिने त्यांचे चाललेत हे कोसळ कोसळ करून. आणि त्याच्यावर त्यांना पण खात्री वाटत होती कदाचित कोसळलं तर मग परत त्यांना संधी पहिली मिळेल म्हणून कदाचित ते थांबले असतील असं आम्हाला वाटतंय. पण या निमित्तानं भास्कर जाधवांच्या बाबतीत केलेली विधानं खरी नाहीत. भास्कर जाधवांनी गुवाहाटीला यायला कधीही प्रयत्न केले नाहीत. मोहित कंबोज यांची वक्तव्य खोटी आहेत का? नाही, ते मी नाही सांगू शकत. जर पर्सनल मोहित कंबोज जवळ किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांजवळ जर त्यांच्या काही चर्चा झालेल्या असतील तर त्या आम्ही काही विचारलं नाही साहेबांना, किंवा आम्ही काय त्याची चौकशी केली नाही. जे आमच्या बरोबर आले आणि नंतर सुरतपर्यंत आणि नंतर मग टप्प्याटप्प्याने जे काय आले त्यांना आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं. ते पण त्या पंक्तीला आले असते शेवटच्या ह्याच्यात, तरी पण त्यांना आम्ही स्वीकारलं असतं.